वेदिकेंत गण्याति गण्य आमच्या समाजाचे हिरिय लोक पुरा बैसल्सो सो मी चड बोलायला जन्ने I think I am the first person to speak in RSB Konkani today, so I am super happy about it. ह्या कार्यक्रमात आता उल्हास मामो बोलले नी ते सांगत होते आमच्या कम्युनिटीसून मस्त जन entrepreneurship त्यांत पुढे येवला सांगन Pai Mam already committed that he will be working towards it. So it's a very noble cause. Malakai as an artist, Malakai hai huntangtana. Tijasun addi. आमचे mindset व चूर change होल आहे हांगताना आमच्या समाजांगण मी सांगायचे नाही as a whole आमचे इंडियन तर कसं सांगताना मी आता 1990 सुन उजिरेंत दाखले असताना पेंटिंग सुरू केलं तेदा आमचे कॉन्सेप्ट काय सांगताना as an artist what can you do तेदा आम्ही बॅनर बरेत होते एक बॅनर बरेल तर 75 रुपीज 150 रुपीज तसे बरेच दाखले असताना मी एक बायसिकल मालेच परचेस केला सो दॅट इज ऑल व्हेरी मेमोरेबल त्या झाल्यापर्यंत गणेशोत्सव शारदोत्सव काय करले होईद ॲज अन आर्टिस्ट त्या मूर्ती करले होईद आम्ही नितल्या ॲज अन आर्टिस्ट काय करले होईद अंतना तितल्याच आयडिया असेल आमच्या ॲटलिस्ट उजिरे विलेजंत आणि मस्त कडे मग मी आता नॅशनल इंटरनॅशनल रियालिटी शो पर झाल्यापर्यंत फुल टाइम आर्टिस्ट मी केदा झालाय तेदो मला आमच्या गावासून पुरा फोन करून मी आता दिल्लीच प्रोग्राम जानतांगा सांगताना मला कसं विचारत होतं तेदा आता नाही हांगताना दिल्लीच जावले तुम्हाला तिकीट जानत होता कसे जानतो तू बसने जावन येत होता गेल तर तुम्हाला पेमेंट देत होता हांगताना मस्त जनांचे डाऊट अनेको असता आमच्या मनंत असंचे आत्ता कसं लागताना इंजिनियर होले होईद डॉक्टर होले होईद नाहीतर इतल्याच केला आयडिया आम्ही स्टक जलसा तरी यू कॅन बी अ स्टँडअप कॉमेडियन यू कॅन बी अ स्पीड पेंटर यू कॅन बी अ DJ आता कितलं चेंज जल सांगताना यू कॅन बी अन यूट्यूबर ऑल्सो सो मस्त जगत चेंज जलसा एस्पेशली आता 2 वर्षांत आम्हाला पॅन्डेमिक असताना ऑनलाईन वर्ल्ड व मस्त चेंज जलसा सो ॲज अ 90s किड मालेच त्या चेंजेस ॲडजस्ट होले कष्ट होऊन तसा तितल्या फास्टनी आमच्या जगत चेंज होऊन तसा तो मग मला अनेक क्वेश्चन पूर्व जण काय विचारतो सांगताना हाऊ डिड यू डिसाइड यू वॉन्ट टू बिकम एन आर्टिस्ट हाऊ डिड यू डिसाइड दॅट यू नो दिस इज युअर कॉलिंग इन लाईफ पॅन्डेमिक टाइम इंत आम्ही पूरजन फोन ಅಂತ ಹೊಂತೆ आता पूरजन पोटशी लोक एस्पेशली मस्त टाइम फोन सोशल मीडियांतच कनेक्ट होतात मी काय सांगायचं सांगताना आता आम्हाला मस्त इझी आमचे कोणतं रिलेटिव्ह ऑस्ट्रेलियन तसो USA तसं सांगताना आम्ही तीनचे कनेक्ट करले इट विल टेक जस्ट अ मॅटर ऑफ अ फ्यू सेकंड्स एक व्हॉट्सॲप कॉल केलं तर झालं आम्हाला तीनचे कनेक्ट करले होता तरी आता आमच्या त्यात तिचे डिसएडवांटेज काय सांगताना आम्ही आमच्यात कनेक्ट करल्याचे आम्हाला टाइम नाहीसा मी आर्टिस्ट होलेंगाने डिसाइड केलं आय डिड लॉट ऑफ इंट्रोस्पेक्शन आम्ही केदा आम्ही आउटर वर्ल्डसून डिस्कनेक्ट होऊन आमचे फुल चूर टाइम स्पेंड करताना दॅट विल रिअली हेल्प आम्ही एस्पेशली हितवासांचे पोर्शन्स आणि तिंच्या आम्हा बाबांचं सांगायचं की सांगताना प्रति एक दाखले वो स्पेशल एव्हरी चाइल्ड इज स्पेशल अँड दे विल हॅव देअर ओन युनिक क्वालिटीज युनिक ॲबिलिटीज सो आम्ही त्या आयडेंटिफाय करायला आम्ही कोण त्यांस तू ह्याच्या फील्ड अंत जा त्याच्या फील्ड अंत जा की त्याला त्या फील्ड अंत आता मस्त डिमांड असता तसे पुश करूनचे नको तिंचे डेस्टिनी काही हा इंगडच असता मी एकला उजेरेंत मस्त बंगंत असलेला प्रताप सिंह नायक माम तिने पुरा आम्हाला दखल्यासून बगलसनी माझ्या बाबाला असलेल्या उजेरेंत 5 स्टॉल मी फर्स्ट स्टँडर्डसून फायनल इयर डिग्री सोर मी डेली 5 स्टॉल अंत काम करून स्कूल्स जायत होते तरी मला मंगळूर युनिव्हर्सिटींत रँक आयला मगे मी ह्या स्टोरी पूरा ॲक्च्युअली रियालिटी शो अंतू सांगले नाही because they will create an emotional content out of it male reality show antu I wanted to get votes just because of my talent not because of my background so मी त्या काही शेअर केलेच नाही तरी हित शेअर करले होईद की त्यांना आमच्या समाजाचे आम्ही पुरा असा तसं आज आम्ही कसं असं आमचे नेक्स्ट फ्युचर चेंज होले साध्य असं ते आमच्या हातींतच असता तसं एस्पेशली आज कार्यक्रमांत निधी शेणई वैष्णवी भट मानविता नायक ती लोक पुरा आता परफॉर्म केले नाही मला त्याचे ह्या आलोचना होत मी एक दाखले असताना असं स्टेज परफॉर्म करीत होते सो आम्हाला आता थोरल्या जाल्ल्यानंतर दिस इज जस्ट अनदर प्रोग्राम बट
आता पोट शिकोण हिती परफॉर्म करतो नाही तर थंय बेसन बोलतोच नाही थँस इट कुड बी अ लाईफ चेंजिंग मोमेंट ऑल्सो सो असलं एक प्रोग्राम ऑर्गनायज केल्ले सोना गणेश माम थँस धन्यवाद सांगता तसेच ह्या कार्यक्रम मस्त विशेष अनेक कारण कितलंगतना मस्त अद्दी एक आम्ही कार्यक्रम केलते आय थिंक चिन्न माम ते कार्यक्रम अंतू ಹೊಂತೇತು ಹಂಗತನ ಕೊಂಕಣಿ ಬೋಲಂಚೆ ಪೂರ ಸಮಾಜ ಬಾಂಧವಂಸಿ एक ಒಟ್ಟು ಕರಂಚೆ ಮಾಲೆ ಆಕ್ಚುಲಿ ಫಸ್ಟ್ ಸೋನ ಗಣೇಶ್ ಮಾಮ್ ಇನ್ವೈಟ್ करताना मी अंदाजे केले दिस इज फॉर द GSP कम्युनिटी हंगान मगे मला ಗೊತ್ತಲ್ಲ नो इट इज एक्चुअली फॉर ऑल कोंकणी स्पीकिंग कम्युनिटी असले कार्यक्रम एक्चुअली इट इज वेरी रेअर अँड वेरी युनिक माझे विश काय सांगताना ह्या बँगलोर आता सुरू जलसा ह्या प्रति वर्ष जलतर आता आम्ही आय थिंक 500-600 पीपल इथं असतात और मोर देन दॅट पॅलेस ग्राउंड केलं तर बँगलोर कोंकणी स्पीकिंग पॉप्युलेशन कितले असत वी हॅव थाउजंड्स ऑफ पीपल सो एक दिस माले तसले प्रोग्राम बघायला कंप्लीट बँगलोर असेल कर्नाटकात असेल कोंकणी स्पीकिंग पॉप्युलेशन एक कडे येऊन आम्ही आमचे संस्कृति सेलिब्रेट करिया once again thank you so much I think I am the youngest person on stage so thank you for the honor thank you once again thank you ma'am